विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्स मध्ये तुमचं स्वागत आहे। सध्या सगळ्यांच्या मनात हे प्रश्न आहेत। कोणते प्रश्न आहेत की हाऊ टू सिलेक्ट अ गुड कॉलेज। कितीही पर्सेंटाइल असू दे, कमी असू दे, मॉडरेट असू दे, जास्त असू दे, प्रत्येकाचं टार्गेट आहे की त्यात आपल्याला एक गुड बेस्ट कॉलेज मिळवायचं आहे। ओके, दुसरा प्रश्न आहे की ऑप्शन फॉर्म म्हणजे नक्की काय हे पण बऱ्याच जणांना माहित नाहीये। माहिती आहे त्यांच्यापुढे प्रश्न आहे की ऑप्शन फॉर्म नक्की भरायचा कसा। काही जण आपल्या मित्रांचे ऑप्शन फॉर्म कॉपी करतात। मी बघितलंय, माझ्याकडे जेव्हा ऑफलाईनला मुलं येतात ना, 3-4 मुलांचा एकच ऑप्शन फॉर्म असतो। नाही, एक ठीक आहे तुमचा मित्र आहे हुशार म्हणून त्याचा ऑप्शन फॉर्म आहे तसं कॉपी करू नका। ओके, किंवा तो इलेक्ट्रिकलला घेतोय, मला इलेक्ट्रिकलला घ्यायचं आहे, तो कॉम्प्युटर सायन्सला घेतोय म्हणून मी पण घेणार आहे, असं करू नका। तुम्ही स्वतःचं डिसिजन ठरवा। एकदा का तुम्ही ती ब्रांच सिलेक्ट केली ऑप्शन फॉर्म मध्ये, पुन्हा तुम्हाला ते चेंज करता येणार नाहीये। म्हणजे फर्स्ट इयरला तुम्हाला जर ऍडमिशन मिळालं एका ब्रांचला, सेकंड इयरला चेंज करता येतं, पण ते इझी नाहीये। आयुष्यभर तीच ब्रांच घेऊन बसायचे आहे, पुन्हा कायमस्वरूपी रिग्रेट नकोय। आपण ठरवायचे, आपली आवड आपण ठरवायचे। ठीक आहे, नेक्स्ट तुम्हाला सांगू का, आता असे पण प्रश्न आहेत बरं का की कॉम्प्युटर सायन्स, कॉम्प्युटर इंजिनिअरिंग म्हणजे नक्की काय आहे, एवढा स्कोप त्याला का आहे। ओके, दुसरी महत्वाची गोष्ट की M.N.C मल्टीनॅशनल कंपनीज मध्ये प्लेसमेंट हा सगळ्यांचं टार्गेट प्लेसमेंटचा आहे सध्या बरं का। ओके, मग त्यासाठी नक्की क्रायटेरिया काय असतो, ओके, काय रिक्वायरमेंट आहेत, हे प्रश्न तुमच्या मनात आहेतच। आणि नक्की ऑफ कॅम्पस इंटरव्ह्यूज पण होतात, ऑन कॅम्पस पण असतात, त्याच्या थ्रू सुद्धा प्लेसमेंट होते। हे नक्की काय आहे, आहेत ना प्रश्न हे सगळे तुमच्या मनात, उत्तरं तुम्हाला हवी आहेत ना। मग एक लक्षात घ्या, काल बरं का, आता माझा एक स्टुडंट आहे, तुम्हाला माहिती आहे कार्तिक दादा, तो इतका ग्रेट आहे, लक्षात घ्या। त्याला मी त्याचे प्रत्येक व्हिडिओ बघतो बरं का। मी त्याचा कालचा एक व्हिडिओ बघितला, त्यानं एका शब्दावर खूप फोकस दिला होता, ट्रस्ट। खूप महत्वाचा आहे, खूप महत्वाचा आहे। माझे 10-12 वर्षापूर्वीचे अनुभव असे आहेत, लक्षात घ्या की ARC सेंटरच्या बाहेर कॉलेजचे असे लोक बसलेले असतात लॅपटॉप वगैरे घेऊन। ओके, आणि ते म्हणतात आम्ही देतो ऑप्शन फॉर्म भरून तुम्हाला। जे ग्रामीण भागातली मुलं असतात ना, ती बऱ्याच वेळा फसवली जातात। ओके, म्हणजे मी कार्तिकच्या व्हिडिओमध्ये ऐकलं की बायस्ड असतात लोक बरेचसे, मेजॉरिटी, सगळेच नाहीत, लक्षात घ्या। मग तुम्हाला जेव्हा काउन्सिलिंग घ्यायचंय, जेव्हा तुम्हाला कोणाची हेल्प हवी आहे, तिथं ट्रस्ट हा शब्द अतिशय महत्वाचा आहे। आणि ट्रस्ट म्हणलं की मी तुम्हाला सांगतो डोळे मिटून, तुम्ही यश आराध्यवर ट्रस्ट ठेवू शकता। हा तो ट्रस्ट तर होता ना, म्हणून की अतिशय थोड्याच वेळात मग ऑफलाईन कॅम्पस जे यश आणि आम्ही मिळून प्रोव्हाइड करणार होतो ना, त्याच्या सीट्स लगेच भरल्या गेल्या। म्हणजे आम्हाला यशला ते बंद करावं लागलं। बाळांनो, कसं आहे माहिती आहे का, मग ऑफलाईन कॅम्पस ठीक, ऑफलाईन जे काउन्सिलिंग आम्ही प्रोव्हाइड करणार होतो, लिमिटेड स्टुडंटच आम्हाला द्यायचे होते, ते तर पूर्ण झालंय, पण अजून हे प्रश्न आहेत, ह्याची उत्तरं द्यायची आहेत तुम्हाला। मग यशनं काय केलंय की बघा, त्यानं एक वेबिनार अरेंज केलाय। यशच्या व्हिडिओची लिंक तर मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेन, पण यशचा व्हिडिओ माझ्या व्हिडिओनंतर थोड्याच वेळात, म्हणजे समजा 8ला हा व्हिडिओ तुम्ही बघताय तर 8:15-8:30ला यशचा व्हिडिओ असतोच, त्यात तो वेबिनार बद्दल तुम्हाला माहिती नक्की देईल। मग वेबिनार यशनं अरेंज केलेत। एकाच वेबिनारमध्ये एवढ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणं शक्य नाहीये, त्यामुळे 2 वेबिनार आहेत। मी तुम्हाला सांगतो, इथं देखील तुम्ही त्या उशीर करू नका, लवकरच त्याला एनरोल करा। ठीक आहे, म्हणजे यश तुम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती सांगेल आणि ती जेन्युइन असेल, लक्षात। ओके, मग आता बघा, कमी पर्सेंटाइल असेल, नाराज होऊ नका, चांगलं कॉलेज नक्की मिळेल। प्लेसमेंटसाठी कॉलेज किती इम्पॉर्टंट आहे, हजारो प्रश्न आहेत ना तुमचे, आहे ना यश उत्तर द्यायला। आणि कसं आहे माहिती आहे का की वेबिनारमध्ये मला पार्टिसिपेट करता येत नाहीये। ओके, मी नाहीये, मी थोडंसं बिझी आहे म्हणूया, पण जमत नाहीये। पण वेबिनार काय इम्पॉर्टंट आहे तुम्हाला सांगू का, मी आता कोल्हापूर भागात, ग्रामीण भागात जातो ना, तुम्हाला विश्वास बसणार नाहीये। रियालिटी अशी आहे की COEP कॉलेज माहिती आहे कसं, जेव्हा मुलांना विचारतो ना, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह असतं, हे कुठलं कॉलेज आहे। पण जेव्हा वालचंद म्हणतो ना, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर असं, हा हे माहिती आहे आम्हाला, आमच्या इथंच आहे वालचंद। रियालिटी आहे, असंच आहे। त्यामुळे मार्गदर्शनाची गरज आहे, बरेचसे प्रश्न क्लिअर व्हायला पाहिजेत। मग एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की तुम्ही ना, ही जी वेबिनारची लिंक काय असेल, यश दादा काय प्रोव्हाइड करेल, यश एखादा व्हिडिओ प्रोव्हाइड करेल याच्या संबंधी,
ती तुम्ही जास्तीत जास्त मुलांबरोबर शेअर करा. जास्तीत जास्त मुलांबरोबर शेअर करा. ही न्यूज जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचली पाहिजे. ओके, मग आता बघा हा छोटासा व्हिडिओ, ह्यात मी तर काय सांगितलेलं नाहीये, हे सगळ्या प्रश्नांची उत्तर यश दादा देणार आहे, लक्षात घ्या. त्यासाठी तो वेबिनार अरेंज करणार आहे. फायनली परत सांगतोय, आणि तुम्ही त्यात एनरोल नक्की करा. ठीक आहे, मग ऑल द बेस्ट. धन्यवाद.